नवलाई तळवडे, आयुष इलेव्हन आडिवरे आणि पेंडखाळे हे 3 संघ दाखल झालेले आहेत. आणि आता शेवटचा चौथा संघ पाहूया कुठला होतोय. कोंडेतड या संघाने आपला निर्णय लवकरात लवकर कळवायचा आहे. सचिन दोपटे, कोंडेतड संघ लवकर लवकर, कारण अजून मला वाटतं 4 सामने खेळवायचे आहेत. बॉलिंग क्षेत्ररक्षण स्वीकारलाय शिवशक्ती वॉरियर्स सोलगाव. धन्यवाद डीजे, खूप खूप धन्यवाद. आज राजापूर युवा प्रतिष्ठान आयोजित राजापूर चॅम्पियन ट्रॉफी या स्पर्धेसाठी जे जे देणगीदार ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलंय, अहोरात्र मेहनत घेतली, ते क्युरेटर असतील, अंपायर असतील, डीजे मास्टर असतील, लाईव्ह असतील, युट्यूबर असतील, त्यानंतर प्रेक्षक वर्ग असतील, ज्या ज्या संघाने पण सहभाग घेतलाय, जे जे हितचिंतक असतील, तर त्या सगळ्यांचे आज मनपूर्वक आभार. नवलाई तळवडे आणि आयुष इलेव्हन आडिवरे टॉच साठी यायचं इकडे. पहिली सेमीफायनल होणार आहे त्यांच्यामध्ये. दोन्ही संघाचे कर्णधार इकडे यायचं आहे. हा आयुष इलेव्हन तळवडे म्हणजे तिकडचं ना, आबा आडिवरेकर. आणि सलामीची जोडी मैदानात. राजेश वैयक्तिक पहिला आणि संघाचं पहिले षटक घेऊन आलेला आहे. राजेश, अजय स्ट्राईकला, अजय नॉन स्ट्राईकला वैभव. 3 षटकाचा सामना असेल. अजय पाहूया आपल्या संघासाठी. अजयची बॅट चालली नाही, पाहूया क्वार्टरला तरी चालते का. पहिला चेंडू किपिंगच्या मागे. आडिवरे संघाचा कर्णधार लवकरात लवकर पाठवायचा आहे. आयुष इलेव्हन आडिवरे नाणेफेकीसाठी आपला संघ इथे कर्णधार पाठवायचा आहे. सुंदर गोलंदाजी करताना. षटकारला 200 आणि चौकारला 100 आपण यांच्याकडून बक्षीस लावण्यात आलेले आहे. आणि हा चेंडू हवेमध्ये आणि स्वतः झेल घेतलाय स्वतःच्या गोलंदाजीवरती. राजेश आणि पहिला झटका मिळतोय. आडिवरे संघ कर्णधार, पुन्हा एकदा सांगतोय वारंवार तुम्हाला, आडिवरे संघाचा कर्णधार कुठे असतील तर त्याने ताबडतोब इकडे यायचं आहे. आणि आता अजयची जागा घेण्यासाठी प्रज्योत पुन्हा एकदा भाऊभाऊंची जोडी मैदानात. सलग 3 सिक्सर.
हा मंदुळगावचे तंटामुक्ती अध्यक्ष वासुदेव साबळे साहेब यांच्यासाठी यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक आहे. सुंदर गोलंदाजी करतोय, निर्धाव जातोय चेंडू, धाव चोरण्याचा प्रयत्न हुकलेला आहे वैभव याचा. प्रज्योत म्हणतो थांब दादा, मी हाय ना इकडे, मला पण दाखवू दे आता. हे दोघेही बंधू आक्रमक फलंदाजीसाठी ओळखले जातात, पण चांगला गोलंदाज समोर आहे. आणि इथे मात्र एक धाव चोरण्यात यश आले. लेग बाईज भेटली असती, परंतु यष्टीच्या मागे राजसाई साईराज सुंदर कामगिरी बजावताना दिसतोय. चौकार असता तर खरोखर अडवला असता. आन बाण शान म्हटली जाते क्रिकेटमध्ये. सुंदर गोलंदाजी करतोय, पुन्हा एकदा डिक्लेरेशन झोन मध्ये 1 धावेसाठी वैभव याला षटकार मारायचा आहे, परंतु राजेश म्हणतो मी काय देणार नाही. कसलेला गोलंदाज कोकणाच्या मातीमध्ये आणि राजापूर तालुक्याची शान असणारा हा गोलंदाज सुंदर अशी गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. राजेश पुन्हा एकदा सुंदर चेंडू, वेगवेगळ्या टप्प्याचा प्रयोग करताना इथे मात्र धावचित होऊ शकला असता, परंतु 1 धावेवरती समाधान मानावे लागते. आणि इथे मात्र पहिलं षटक संपतंय. षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 3. मागाशी पण काहीशी अशी सुरुवात झाली होती. पाहूया आता गिअर शिफ्ट करतोय का वैभव. लवकर लवकर सचिन दादा, पुढचे सामने खेळवायचे आहेत. सूरज दादा आपलं काम करतोय, कारण आपल्याला पटापट सर्व करायचं आहे, कारण फायनल ही सुंदर अशी खेळवायची आहे आपल्याला. प्रथमेश उर्फ बाळ, वैभवची बॅट काय अजून बोलत नाहीये. पाहूया आता बोलते का. त्यांच्यासाठी बक्षीस लावलंय. प्रत्येक चौकाराला 100 रुपये, प्रत्येक षटकाराला 200 रुपये. आपण संघाचे मालक आपण जोशी यांच्याकडून. तसंच सुंदर चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. थोडंसं गचा मिळत आहे, चेंडू सुटलेला आहे. मात्र इथे 2 धावे समाधान मानावं लागते वैभवला. मंदुळगावचे तंटामुक्ती अध्यक्ष श्री वासुदेव सावळे साहेब यांच्याकडून सलग 3 षटकारांसाठी 1001 रुपयाचं पारितोषिक लावण्यात आलेलं आहे. अजूनही ते पारितोषिक खिशामध्ये आहे. आपल्याला ते कोणाला हवं असेल तर त्याने आपली कला दाखवायची आहे. स्टंप पडलाय. बॅट जोरात ठोकल्यामुळे थोडासा धरणीकंप होतो, कारण आमच्याकडे पॉवर हिटर आहेत. वैभव बाळू, जोरदार अपील करण्यात आलेला आहे. निर्धाव जातोय चेंडू. वैभव याला काही समजत नाहीये. चेंडू यष्टीमागे सुंदर कामगिरी बजावताना मंगेश सुंदर गोलंदाजी करताना बाळू. हा चेंडू इथे मात्र सुंदर झेल टिपलाय पॉइंटच्या दिशेने. मूर्तिमान कीर्तिमान असणारा हा फलंदाज पाहूया आपल्या संघाला अडचणी स्थितीमधून बाहेर काढतो का. एक चांगली धावसंख्या उभारावी लागेल.
पण बाळू मात्र चांगली गोलंदाजी करताना दोन्ही गोलंदाज राजेश त्याच्यानंतर बाळू आपल्या संघाला माफकाची गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. मंगेश अहो सुंदर क्षेत्ररक्षण होतं. झेल मात्र जमिनीला दान होतोय. तळवडे संघाने बॅटिंग घेतली आहे. सुंदर चेंडू डिक्लेरेशन झोन मध्ये जाताना हा आणि नवलाई 11 तळवडे या संघाने क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. नाणेफेक जिंकून फलंदाजी स्वीकारली आहे. आबा आडिवरेकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांचा संघ आहे. तो पुरस्कृत टी शर्ट स्पॉन्सर केले त्याने. एक राजकारणातील जबरदस्त नाव असलेलं राजापूर तालुक्यातलं हा चेंडू सुंदर झटवलेला चेंडू आहे राज याच्या बॅट मधून आणि सीमारेषा बाहेर जातोय 4 धावेसाठी. हे आज उद्याचे सितारे आहेत खरोखरच. लवकर लवकर 12 दुसऱ्या षटकाच्या प्रगती समाप्तीनंतर हितेश शेवटचं षटक घेऊन आलाय. आता पाहूया प्रज्योत 6 चेंडू मध्ये किती सिक्सर मारतोय. प्रेक्षकांमध्ये थोडासा सन्नाटा पसरलेला आहे. चेतन भामत कुठे असतील तर त्याने इथे यायचं आहे. प्रज्योत हितेश मारा करणार आहे तो प्रज्योतला. सुंदर चेंडू आणि चांगला झेल टिपलाय तो. संकेत याने हा षटकार होऊ शकला असता परंतु थोडासा कुठेतरी कमी पडला. लिटिल चॅम्प दोन्ही आहेत. आपल्या संघाला किती धावा देत आहेत करून. हितेशाचा पुढील चेंडू हा सुंदर फटका. पाहूया 2चा कॉल आहे. पाहूया काय करतायत. आणि इथे मात्र राजा धावचित होतोय धावबाद होतोय. सचिन दोपटे चांगलं क्षेत्ररक्षण करताना आपल्या संघासाठी एक धावा किती महत्वाची आहे ही माहिती आहे. कारण मी धावा जरी नाही करू शकलो तरी रन मात्र रोखू शकतो. मनीष आणि वाईड चेंडू +1 2 धावा. डिक्लेअर आहे का डी आहे. लाईनच्या बाहेर गेलाय. स्ट्राइक बदलणार नाहीये. व्हाईट लाईनच्या बाहेर गेलाय. व्हाईट लाईनच्या बाहेर आहे. डिक्लेअर आहे. स्ट्राइक धाव संख्या दे
15. चार चेंडू शिल्लक आहेत. पाहूया गुरव बंधू काय करतोय आपल्या संघासाठी. अरे खरोखर मानावं लागेल. अरे हा चेंडू षटकार असा नव्हता परंतु बनवला गेलेला आहे. खरोखर मानावं लागेल या छोट्या मास्टरला. जिसके बाजू में है दम उसको बोलते हैं बाजीराव सिंघम. अजून 3 चेंडू शिल्लक. धावसंख्या होते 21. हितेश वरती थोडासा आक्रमक होता ना. मनीष. ओ हो आता रेंज मध्ये दुसरा षटकार. खणखणीत षटकार. बॉल रेंज मध्ये. मी पाठवतो पब्लिक मध्ये. फेरारी के ऊपर सवारी. हा कुठे होता. हा फलंदाज कुठे होता. प्रेक्षक पाहतायत. 2 सलग चेंडूवर 2 षटकार आणि ऑन हॅट्रिक साठी आपल्याला 1001 प्लस 500 रुपये 1501 रुपये प्राइज आहे. पाहूया. ओ हो थोडासा हुकला नाहीतर जाऊ दे आता मित्रा. खरोखरच सुंदर अशी फलंदाजी करतोय. शेवटचा चेंडू हा जर भेटला असता तर हा पण पार असता परंतु गोलंदाज पण म्हणतोय मी काय हॅट्रिक देणार नाही. कळलं का. पाहूया पुढील चेंडू. हो डिक्लेरेशन झोन मध्ये बॅटची काढा घेताना 1 धावेसाठी 1 धावेने संख्या 29 आणि विजयासाठी 30 धावांची गरज. आणि सुंदर असा आपला संघ नेऊन ठेवलेला आहे सुस्थितीमध्ये. आता मी माझं काम केलंय आता तुम्ही तुमचं करा. खूप सुंदर फलंदाजी. चं टार्गेट आहे. सरासरी 10 धावा. लवकर क्षेत्ररक्षण लावायचं आहे. प्रथम फलंदाजी करताना शिवशक्ती वॉरियर्स सोलगाव या संघाने 29 धावाचा डोंगर उभारलाय आणि 30 धावांचं आव्हान ठेवलंय ते श्री गांगो 11 या संघासमोर. पाहूया. लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. सलामीची जोडी. राजेश आणि सचिन. सचिन आणि राजेश सलामीची जोडी गांगो 11 या संघाकडून. हॅलो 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 हॅलो. वैभव वैयक्तिक पहिला आणि संघाचा पहिला षटक घेऊन आलेत. मारा करणारे सचिनला अजूनही या टुर्नामेंट मध्ये सुरू गवसलेला नाहीये. पाहूया आता क्वार्टर घेऊन जर सुरू गवसला तर क्वार्टर फायनल. वासुदेव सावळे साहेब मंदुळ गावचे तंटामुक्ती अध्यक्ष आहेत. त्याने 1001 रुपयांचं पारितोषिक लावलंय 3 सिक्सर साठी. लगातार 3 सिक्सर. वैभव याचा पुढील पहिला चेंडू सचिन हवेमध्ये चेंडू आहे. प्रज्योत आहे आणि प्रज्योत आता मात्र चूक करणार नाहीये आणि पहिला धक्का इथे मात्र सचिन भोपळ्यावरती.
सुरेश भारती साहेब, आपली उपस्थिती आम्हाला कळलेली आहे. आपण इकडे स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आणि रमेश मासिये साहेब, आपण पण प्रेक्षक वर्गामध्ये दिसत आहात, तर आपण पण इकडे स्टेजवरती यायचं आहे. वैभव मारा करणार अक्षयला पाहूया. अक्षय सुंदर गोलंदाजी करताना पहिल्या चेंडूवरती आहे. पहिला धक्का दिलाय श्री गांगो 11 या संघाला. एकीकडे शिवशक्ती, एकीकडे गांगो. सुंदर चेंडू. आणि इथे रनआउटची संधी सोडलेली आहे. अजय ढिलं पण चालणार नाहीये, कारण एक विकेट किती महत्वाची असते ती मागच्या सामन्यामध्ये पाहिलेली आहे आपण. राजेश उंच यष्टीचा असलेला सिंगल बांधा असलेला फलंदाज, हा एक घातकी फलंदाज म्हणून ओळखला जातोय. पाहूया वैभव. आणि खरोखरच हा चेंडू सीमारेषेच्या बाहेर पाठवलाय. षटकार 6 धावेने धावसंख्या होते 7. आणि खरोखरच आक्रमकता दाखवली आहे. एक विकेट गेली असेल तरी काय झालं, मी मात्र अजून विकेट वरती आहे. खरोखरच सकाळपासून सुंदर अशी फलंदाजी केली आहे वन मॅन शो राजेश याने. पाहूया पुढील चेंडू वैभव कमबॅक करतोय का. आणि पुन्हा एकदा हवेमध्ये चेंडू आहे, मात्र इथे झेल सुटलेला आहे. 1 धावेवरती समाधान मानावे लागते. खरोखर हे जीवदानच म्हणावं लागेल, कारण कॅच सुटली ती कोणाची, राजेशची. पॉवर प्ले अजूनही चालू आहे. पहिलं षटक प्रगतीवरती असताना शेवटचे 2 चेंडू शिल्लक. अक्षय पाहूया स्ट्राइक वरती. वैभव मारा करणार अक्षयला. सुंदर चेंडू निर्धाव जातोय. हाच टप्पा पाहिजे, हा चेंडू पाहिजे. राजेश थोडा कानमंत्र देताना यष्टीमागे सुंदर अशी कामगिरी बजावताना अजय. वैभव पुन्हा बॉलिंग मार्क वरती सज्ज. अक्षय साठी पुढील चेंडू. उलटा चेंडू, ही काही गरज नव्हती. आणि इथे मात्र चौकार. वन माउस चौकार जातोय सीमारेषा पार. 12 ओव्हर. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 12. थोडस महागडं असं षटक वैभव यांचा. पहिल्या चेंडूवरती पहिला धक्का मिळाला होता, मात्र रनआउट किती महत्वाचा होता हा मी मगाशीच बोललो. आपण क्वार्टर फायनल खेळतोय, फिल्डिंग कशी असली पाहिजे. क्षेत्ररक्षण कसं असलं पाहिजे. पुढील गोलंदाज कल्पेश तरुणकर. कल्पेश मारा करणार आहे तो राजेश याला. पाहूया सुंदर चेंडू, खरोखरच अप्रतिम म्हणावं लागेल. आणि तितकं चांगलं क्षेत्ररक्षण. 1 धावेवरती समाधान मानावं लागते. राजेश याला 1 धावेने धावसंख्या होते 13. आणि पाहूया अक्षय. कल्पेश याचा पुढील चेंडू. ओ हो सुंदर चेंडू. फलंदाजाला काय हात खोलायला चान्स देत नाहीये.
डिक्लेरेशन झोन मध्ये बॅटची काढा घेऊन जातोय चेंडू 1 धावेसाठी. 1 धावेने समाधान मानावे लागते. खरोखरच या मुलांकडून काहीतरी शिकलं पाहिजे. 6 चेंडू फेकायचे आहेत पण कसे फेकले पाहिजे. कल्पेश याचा पुढील चेंडू अक्षयसाठी. सुंदर तटवलेला चेंडू. वैभव सीमारेषेवरती आहे, पाहूया. आणि इथे मात्र गचा थोडंसं क्षेत्ररक्षण वैभव यांच्याकडून अपेक्षा नव्हती. रन कमी आहेत आणि 2 धावेवरती धावसंख्या होते 16. अजून 14 धावेंची आवश्यकता. पाहूया कल्पेश मागच्या सत्रामध्ये चांगली गोलंदाजी केली होती. अक्षय पाहूया मॅक्झिमम बसवतो का. सुंदर चेंडू होता. वैभव यांच्याकडे वारंवार चुका होताना तीच चूक होते आणि ते 2 धावा चोरण्यात यश येते अक्षय आणि राजेशला. हे ओव्हर संपल्यावर होता मित्रा. तांब्या नको पाण्याची बॉटल. पाहूया पुन्हा एकदा कल्पेश बॉलिंग मार्कवरती सध्या रन घेताना. पंचांच्या डाव्या बाजूने सुंदर रटवलेले चेंडू पुन्हा एकदा गोल केला जात आहे तिथेच. आणि इथे मात्र पुन्हा एकदा काय आहे मला माहित नाही पण तिथे तिसरा चेंडू वरती परत 2 धावा. धावसंख्या झपाट्याने वाढते. धावसंख्या होते 20. 7 चेंडू 10 धावा. शेवटचा हा चेंडू. कल्पेश याचा पुढील चेंडू अक्षयला. सुंदर असं फलंदाजी करताना अक्षय हा टप्पली मारलेला. मात्र हे दोन्ही क्षेत्ररक्षण बघतच राहिले प्रेक्षक म्हणून आणि चेंडू जातोय सीमारेषा बाहेर 4 धावींसाठी. आणि खरोखरच नादच नवलाई तळवडे आणि आयुष शिलवण आडेवरे पूर्ण दोन्ही संघ कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. इथूनच तुम्ही जाणार आहे. सेमी पाहिलेला आहे. पूर्ण खेळाडू इकडे यायचं आहे. दोन्ही संघाचे पूर्ण खेळाडू इथूनच जातील. इथूनच एंट्री असेल. सहा चेंडू 6 धावा. प्रज्योत बॉलिंग मार्क वरती सज्ज. मारा करणार आहे तो राजेश साठी. राजेश सुंदर चेंडू 1 बाउंस जातोय सीमारेषा पार 4 धावेसाठी आणि 1 साइड मारतोय. येतो का खरोखर पाहूया. आणि इथे मात्र झेलबाद होतोय. हे मात्र मगाशी पाहिजे होतं. मी मगाशी बोललो होतो अजय याने रनआउट सोडला होता आणि तो किती घातक ठरला हे आपण पाहताय. प्रज्योत पाहूया. 4 चेंडू 2 धावा.
इथे धाववाद होऊ शकला असता, पण कव्हरला कोणीच नाहीये. कुठे मारू. एक आणि मात्र सामना जिंकण्यासाठी 1 धावेची गरज आणि हा संघ आणि इथे मात्र हा सामना गांगो 11 या संघाने आपल्या नावावरती कोरलेला आहे.